गाइज आजचा व्हिडिओ हा मोस्ट रिक्वेस्टिंग व्हिडिओ आहे। खूप जणांनी मला कमेंट केली होती की वर्बच्या फॉर्मवरती व्हिडिओ बनवा। गाइज तेव्हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा। व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा। पहिला वर्ड आहे आपला अभ्यास करणे। याला इंग्लिशमध्ये म्हणतात स्टडी। स्टडी याचा फर्स्ट फॉर्म स्टडी, सेकंड फॉर्म स्टडीड, थर्ड फॉर्म स्टडीड। सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म दोन्ही सेम आहेत। फोर्थ फॉर्म आहे स्टडिंग, फिफ्थ फॉर्म आहे स्टडीज। स्टडीज। नेक्स्ट वर्ड आहे घेणे। घेणेला इंग्लिशमध्ये टेक। फर्स्ट फॉर्म टेक, सेकंड फॉर्म टूक, थर्ड फॉर्म टेकन, फोर्थ फॉर्म आहे टेकिंग आणि फिफ्थ फॉर्म आहे टेक्स। क्लियर झालं? नेक्स्ट वर्ड आहे गाणे। गाणेला इंग्लिशमध्ये सिंग आपण म्हणतो। फर्स्ट फॉर्म सिंग, सेकंड फॉर्म sang, थर्ड फॉर्म sung, फोर्थ फॉर्म सिंगिंग आणि फिफ्थ फॉर्म आहे sings। सिंपल यस लागलेला आहे सिंग्स। क्लियर झालं? नेक्स्ट आहे चालणे। चालण्याची इंग्लिश आहे वॉक। फर्स्ट फॉर्म वॉक, वॉक्ड, वॉक्ड, फोर्थ फॉर्म आहे वॉकिंग, फिफ्थ फॉर्म आहे वॉक्स। सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म दोन्ही सेम आहे, वॉक्ड किंवा वॉक्ड। क्लियर? नेक्स्ट वर्ड आहे नाचणे। याची इंग्लिश आहे डान्स। फर्स्ट फॉर्म डान्स, डान्स्ड, डान्स्ड, डान्सिंग आणि डान्सेस। क्लियर झालं? सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म सेम आहे, डान्स्ड। फोर्थ फॉर्म डान्सिंग आहे आणि फिफ्थ फॉर्म डान्सेस। क्लियर? नेक्स्ट वर्ड आहे पोहोचणे किंवा येणे। याला इंग्लिशमध्ये म्हणतात अराइव। अराइव, अराइव्ड, अराइव्ड, अराइविंग, अराइव्ज। क्लियर? सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म अराइव्ड आहे, दोन्ही सेम आहे आणि फिफ्थ फॉर्म काय आहे? अराइव्ज। क्लियर? नेक्स्ट वर्ड उड्या मारणे। उड्या मारण्याची इंग्लिश आहे जंप। फर्स्ट फॉर्म जंप, जंप्ड, जंप्ड, जंपिंग आणि जंप्स। क्लियर? सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म जंप्ड आहे आणि फोर्थ फॉर्म आहे जंपिंग, फिफ्थ फॉर्म जंप्स। क्लियर? नेक्स्ट जाणे। जाण्याची इंग्लिश आहे गो। गो, वेंट, गॉन, गोइंग आणि गोज। फिफ्थ फॉर्म आहे गोज आणि फोर्थ फॉर्म आहे गोइंग आणि सेकंड फॉर्म वेंट, थर्ड फॉर्म गॉन। नेक्स्ट वर्ड आहे मदत करणे। म्हणजे काय करणे? हेल्प करणे। फर्स्ट फॉर्म बघा हेल्प, सेकंड फॉर्म हेल्प्ड, थर्ड फॉर्म हेल्प्ड, फोर्थ फॉर्म हेल्पिंग आणि फिफ्थ फॉर्म आहे हेल्प्स। यस लावलेला आहे तिथे। शेवटीचा जो आपण शेवटीचा फॉर्म आहे तिथे फक्त सिंपल हेल्पला यस लावलेला आहे, हेल्प्स। नेक्स्ट रडणे। रडण्याची इंग्लिश आहे क्राय। क्राय, क्राईड, क्राईड, क्राईंग, क्राईज। फोर्थ फॉर्म आहे क्राईंग आणि फिफ्थ फॉर्म आहे क्राईज। क्रायच्या इथं जो वाय आहे तो वाय काढून ईएस लागलेला आहे तिथे। नेक्स्ट वर्ड आहे जिंकणे। जिंकणे म्हणजे काय करणे? विन करणे। याचं बघा विन, ओन, ओन, विनिंग, विन्स। फिफ्थ फॉर्म काय आहे? विन्स आहे। फोर्थ फॉर्म विनिंग आणि सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म सेम आहे, ओन। खरेदी करणे। याची इंग्लिश आहे बाय। बाय, बॉट, बॉट, बाईंग, बायस। काय आहे पहिले? सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म बॉट आहे। सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म काय आहे? बॉट आहे। फोर्थ फॉर्म बाईंग, फिफ्थ फॉर्म बायस। फक्त यस लावलेला आहे बायला। नेक्स्ट वर्ड आहे लिहिणे। लिहिण्याची इंग्लिश आहे राईट। राईट करणे म्हणजे लिहिणे। आता याचे आपण फॉर्म्स बघूया। राईट, रोट, रिटन, रायटिंग, राइट्स। याचा सेकंड फॉर्म आहे रोट, थर्ड फॉर्म आहे रिटन,
फोर्थ फॉर्म आहे रायटिंग आणि फिफ्थ फॉर्म आहे राइट्स. क्लिअर गाईज, अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकन प्रेस करा, ज्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला भेटेल. नेक्स्ट वर्ड आहे गाडी चालवणे. गाडी चालवण्याची इंग्लिश आहे ड्राईव्ह. आता याचे फॉर्म्स बघा. ड्राईव्ह, ड्रो, ड्रीवन, ड्रायव्हिंग, ड्राईव्ह्ज. अजून एकदा बघा. सेकंड फॉर्म आहे ड्रो, थर्ड फॉर्म आहे ड्रीवन, ड्रीवन आणि फोर्थ फॉर्म आहे ड्रायव्हिंग, फिफ्थ फॉर्म आहे ड्राईव्ह्ज. ईएस लागलेला आहे ते. नेक्स्ट वर्ड आहे पळणे. पळण्याची इंग्लिश आहे रन. याचे फॉर्म बघा. रन, रॅन, रन, रनिंग, रन्स. याचा फर्स्ट फॉर्म आहे रन, सेकंड फॉर्म रॅन, RAN, रॅन, थर्ड फॉर्म रन. फर्स्ट फॉर्म आणि थर्ड फॉर्म सेम आहे. फोर्थ फॉर्म आहे रनिंग आणि फिफ्थ फॉर्म रन्स. नेक्स्ट विसरणे. विसरण्याची इंग्लिश आहे फॉरगेट, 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 फॉरगॉट, फॉरगॉटन, फॉरगेटिंग, फॉरगेट्स. बघा. फर्स्ट फॉर्म फॉरगेट, सेकंड फॉर्म फॉरगॉट, थर्ड फॉर्म आहे फॉरगॉटन आणि फोर्थ फॉर्म आहे फॉरगेटिंग, फिफ्थ फॉर्म आहे फॉरगेट्स. क्लिअर. नेक्स्ट येणे. येणेची इंग्लिश आहे कम. कम म्हणजे काय? येणे. कम, केम, कम, कमिंग, कम्स. फर्स्ट फॉर्म कम, सेकंड फॉर्म केम, थर्ड फॉर्म कम. फर्स्ट फॉर्म आणि थर्ड फॉर्म सेम आहे. फोर्थ फॉर्म आहे कमिंग आणि फिफ्थ फॉर्म काय आहे? कम्स. ईएस लागलेला आहे. आणणे. आणण्याची इंग्लिश आहे ब्रिंग, ब्रिंग, ब्रॉट, ब्रॉट, ब्रिंगिंग, ब्रिंग्स. फर्स्ट फॉर्म आहे ब्रिंग, सेकंड ब्रॉट, थर्ड ब्रॉट, फोर्थ आहे ब्रिंगिंग, फिफ्थ आहे ब्रिंग्स. क्लिअर. फर्स्ट सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म इथे सेम आहे. करण्याची इंग्लिश आहे डू. डू म्हणजे काय? करणे. डू, डिड, डन, डुईंग, डज. डू, डिड, डन, डुईंग, डज. फर्स्ट फॉर्म डू, सेकंड फॉर्म डिड, थर्ड फॉर्म आहे डन, फोर्थ फॉर्म आहे डुईंग आणि फिफ्थ फॉर्म आहे डज. क्लिअर. नेक्स्ट कापणे. कापणीची इंग्लिश आहे कट, कट. फर्स्ट फॉर्म कट, सेकंड फॉर्म सुद्धा कटच आहे, थर्ड फॉर्म सुद्धा कटच आहे. फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म, थर्ड फॉर्म कट, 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 कटच आहे. फोर्थ फॉर्म आहे कटिंग आणि फिफ्थ आहे कट्स, कट्स. क्लिअर. पोहण्याची इंग्लिश आहे स्विम. पोहणे म्हणजे स्विम. स्विम, स्वॅम, स्वम, स्विमिंग, स्विम्स. फर्स्ट फॉर्म आहे स्विम, सेकंड फॉर्म आहे स्वॅम, थर्ड फॉर्म आहे स्वॅम आणि फोर्थ फॉर्म आहे स्विमिंग आणि फिफ्थ फॉर्म आहे स्विम्स. उभे राहणे. उभे राहण्याची इंग्लिश आहे स्टँड. स्टँड, स्टूड, स्टूड, स्टँडिंग, स्टँड्स. फर्स्ट फॉर्म स्टँड, सेकंड फॉर्म स्टूड, थर्ड फॉर्म स्टूड, फोर्थ फॉर्म स्टँडिंग आणि फिफ्थ फॉर्म काय आहे? स्टँड्स. क्लिअर. बसणे. बसण्याची इंग्लिश आहे सिट. सिट, सॅट, सॅट, सिटिंग, सिट्स. फर्स्ट फॉर्म सिट, सेकंड फॉर्म सॅट, थर्ड फॉर्म सुद्धा सॅटच आहे, फोर्थ फॉर्म सिटिंग आणि फिफ्थ फॉर्म आहे सिट्स. क्लिअर. पकडणे. पकडणे म्हणजे काय करणे? कॅच करणे. आता याचे फॉर्म्स बघूया. कॅच, कॉट, कॉट, कॅचिंग, कॅचेस. फर्स्ट फॉर्म कॅच, सेकंड फॉर्म कॉट, थर्ड फॉर्म सुद्धा कॉटच आहे, फोर्थ फॉर्म आहे कॅचिंग आणि फिफ्थ फॉर्म आहे कॅचेस. नेक्स्ट खाणे. खाण्याची इंग्लिश आहे ईट. ईट, एट, ईटन,
eating, eats. फर्स्ट फॉर्म eat, सेकंड ate, थर्ड eaten, फोर्थ आहे eating, फिफ्थ काय आहे eats. क्लिअर? हे सगळ्यांना जवळपास माहित असेल. सुरुवात करणे, begin. सुरुवात करणे म्हणजे काय? begin, begin, began, begun, beginning आणि begins. फर्स्ट फॉर्म begin, सेकंड फॉर्म began, थर्ड फॉर्म begun, फोर्थ फॉर्म beginning आणि फिफ्थ फॉर्म begins. ठेवणे, keep, keep, kept, kept, keeping आणि keeps. फर्स्ट फॉर्म keep, सेकंड kept, थर्ड kept, फोर्थ आहे keeping आणि फिफ्थ आहे keeps. पडणे, पडण्याची इंग्लिश आहे fall, fall, fail, fallen, falling, falls. फर्स्ट फॉर्म fall, सेकंड fail, थर्ड fallen, फोर्थ falling आणि फिफ्थ आहे falls. सिंपल फक्त fall ला यस लावलेला आहे. देणे, देण्याची इंग्लिश आहे give, give म्हणजे काय? देणे. give, gave, given, giving, gives. फर्स्ट फॉर्म give, सेकंड फॉर्म gave, थर्ड फॉर्म given, फोर्थ फॉर्म आहे गिविंग आणि फिफ्थ फॉर्म काय आहे? gives. असणे, असणे म्हणजे काय? have, have, have म्हणजे असणे. आता याचे फॉर्म बघा. have, had, had, having, has. फर्स्ट फॉर्म have, सेकंड फॉर्म had. have चं सेकंड फॉर्म काय येतं? had. थर्ड फॉर्म काय येतं? थर्ड फॉर्म सुद्धा hadच येतं. फोर्थ फॉर्म having आणि फिफ्थ फॉर्म has. इथं नीट लक्षात ठेवा. विश्वास करणे, believe, believe म्हणजे विश्वास करणे. आता याचे फॉर्म्स बघा. believe, believed, believed, believing, believes. फर्स्ट फॉर्म believe, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म believed आहे. फोर्थ फॉर्म आहे believing आणि फिफ्थ फॉर्म काय आहे? believes. क्लिअर? विचारणे, आस्क, विचारणे म्हणजे काय? आस्क. याचे आस्क, आस्क्ड, आस्क्ड, आस्किंग, आस्क्स, आस्क्ड. फर्स्ट फॉर्म काय आहे? आस्क, सेकंड आणि थर्ड फॉर्म आस्क्ड, फोर्थ फॉर्म आहे आस्किंग आणि फिफ्थ फॉर्म काय आहे? आस्क, आस्क्स. यस लावलेला आहे आस्क. संपणे म्हणजे फिनिश. आता याचे फॉर्म बघा. फिनिश, फिनिश्ड, फिनिश्ड, फिनिशिंग, फिनिशेस. फर्स्ट फॉर्म फिनिश, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म आहे सेम आहे फिनिश्ड, फोर्थ फॉर्म आहे फिनिशिंग, फिफ्थ फॉर्म फिनिशेस, फिनिशेस. शिकणे, शिकण्याची इंग्लिश आहे लर्न, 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 लर्नड, लर्नड, लर्निंग, लर्न्स. इथे बघा लर्न फर्स्ट फॉर्म आहे, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म लर्नड आहे आणि फोर्थ फॉर्म लर्निंग, फिफ्थ फॉर्म लर्न्स. यस लावलेला आहे फक्त. बनवणे म्हणजे मेक. आता याचे फॉर्म मेक, मेड, मेड, मेकिंग, मेक्स. मेक हे फर्स्ट फॉर्म आहे, सेकंड फॉर्म आहे मेड, थर्ड फॉर्म सुद्धा मेडच आहे, फोर्थ फॉर्म आहे मेकिंग आणि फिफ्थ फॉर्म आहे मेक्स. बोलणे स्पीक, बोलण्याची इंग्लिश आहे स्पीक, स्पीक, स्पोक, स्पोकन, स्पीकिंग, स्पीक्स. फर्स्ट फॉर्म स्पीक, सेकंड फॉर्म स्पोक, थर्ड फॉर्म आहे स्पोकन, फोर्थ फॉर्म आहे स्पीकिंग आणि फिफ्थ फॉर्म आहे स्पीक्स. क्लिअर? चोरी करणे म्हणजे स्टील. चोरी करणे म्हणजे काय? स्टील. स्टील, स्टोल, स्टोलन, स्टेलिंग, स्टेल्स. फर्स्ट फॉर्म स्टेल, सेकंड फॉर्म स्टोल, थर्ड फॉर्म स्टोलन, फोर्थ फॉर्म आहे स्टीलिंग आणि फिफ्थ फॉर्म आहे स्टील्स, STALS. क्लिअर झालं? नेक्स्ट आहे बोलणे म्हणजे टॉक. आता याचे फॉर्म बघा. टॉक, टॉक्ड, टॉक्ड,
टॉकिंग, टॉक्स. फर्स्ट फॉर्म आहे टॉक, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म आहे टॉक्ड. फोर्थ फॉर्म आहे टॉकिंग, फिफ्थ फॉर्म आहे टॉक्स. सांगणे म्हणजे टेल. सांगणे म्हणजे काय? टेल. टेल, टोल्ड, टोल्ड, टेलिंग, टेल्स. फर्स्ट फॉर्म टेल, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म आहे टोल्ड. फोर्थ फॉर्म आहे टेलिंग आणि फिफ्थ काय आहे? टेल्स. बघणे म्हणजेच वॉच. आता याचं बघा, वॉच, वॉच्ड, वॉच्ड, वॉचिंग, वॉचेस. सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म आहे वॉच्ड. फर्स्ट फॉर्म वॉच, फोर्थ फॉर्म वॉचिंग आणि फिफ्थ फॉर्म वॉचेस. आय होप तुम्हाला हे समजत असेल सगळं. गाईज ज्याला लक्षात ठेवायचं असेल तर तुम्हाला हे पाठच करावं लागेल. एकदा दोनदा जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर हे सगळं तुम्हाला चांगल्या प्रकारे लक्षात बसणार आहे. लिसन, ऐकणे. ऐकण्याची इंग्लिश आहे लिसन. लिसन, लिसनड, लिसनड, लिस्निंग, लिसन्स. फर्स्ट फॉर्म लिसन, सेकंड आणि थर्ड फॉर्म आहे लिसनड. फोर्थ फॉर्म आहे लिस्निंग, फिफ्थ फॉर्म आहे लिसन्स. खेळण्याची इंग्लिश आहे प्ले. प्ले म्हणजे खेळणे. प्ले, प्लेड, प्लेड, प्लेइंग, प्लेस, प्लेस. प्ले फर्स्ट फॉर्म, सेकंड आणि थर्ड फॉर्म आहे प्लेड, फोर्थ फॉर्म आहे प्लेइंग, फिफ्थ फॉर्म आहे प्लेज. सोडणे. सोडण्याची इंग्लिश सोडणे लीव. लीव, लेफ्ट, लेफ्ट, लिविंग, लीव्ज. फर्स्ट फॉर्म लीव, सेकंड फॉर्म लेफ्ट, थर्ड फॉर्म सुद्धा लेफ्ट आहे, फोर्थ फॉर्म आहे लिविंग आणि फिफ्थ फॉर्म आहे लीव्ज. माहिती असणे म्हणजे नो. माहिती असणे म्हणजे नो. KNOW, नो. याच्यामध्ये के सायलेंट आहे. क्लिअर? नो, न्यू, नोन, नोईंग, नोज. फर्स्ट फॉर्म नो, सेकंड फॉर्म न्यू, थर्ड फॉर्म नोन, फोर्थ फॉर्म नोईंग आणि फिफ्थ आहे नोज. प्रवेश करणे म्हणजे एंटर. एंटर, एंटर्ड, एंटर्ड, एंटरिंग, एंटर्स. फर्स्ट फॉर्म एंटर, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म एंटर्ड आहे, फोर्थ फॉर्म आहे एंटरिंग आणि फिफ्थ फॉर्म एंटर्स. वाटणे म्हणजे फील. फील, फेल्ट, फेल्ट, फीलिंग, फील्स. फर्स्ट फॉर्म फील, सेकंड फॉर्म फेल्ट, थर्ड फॉर्म फेल्ट. सेकंड आणि थर्ड सेम आहे, फोर्थ आहे फीलिंग आणि फिफ्थ फील्स. फक्त येस लावलेला आहे फीलला. भांडण करणे म्हणजे फाईट. फाईट, फॉट, फॉट, फायटिंग, फाईट्स. फर्स्ट फॉर्म फाईट, सेकंड आणि थर्ड फॉर्म फॉट आहे, सेम आहे, फोर्थ फॉर्म आहे फायटिंग आणि फिफ्थ आहे फाईट्स. मिळणे म्हणजे गेट. मिळणे म्हणजे काय? गेट. आता याचे फॉर्म्स बघा. गेट, गॉट, गॉट, गेटिंग, गेट्स. फर्स्ट फॉर्म गेट, सेकंड फॉर्म गॉट, थर्ड फॉर्म सुद्धा गॉटच आहे, सेकंड आणि थर्ड फॉर्म गॉट सेम आहे, फोर्थ फॉर्म गेटिंग, फिफ्थ फॉर्म गेट्स. उडणे. उडणे म्हणजे काय? फ्लाय. फ्लाय, फ्लाय, फ्ल्यू, फ्लोन, फ्लाइंग, फ्लाइज. फर्स्ट फॉर्म फ्लाय, सेकंड फॉर्म फ्ल्यू, थर्ड फॉर्म फ्लोन, फोर्थ फॉर्म आहे फ्लाइंग आणि फिफ्थ आहे फ्लाइज. आय होप गाईज तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. गाईज जर तुम्हाला अजून अशाच प्रकारचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याचा सेकंड पार्ट सुद्धा मी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन.